पैसे तुमचे खर्च नाही खर्च पैसे म्हणून मी म्हणते तुमचे चैन ते काढून जाते मी पण तुम्ही खर्च करून मला पैसे तिच्या बापाला मी किती पैसे दिले तर किती दिले हा दिले तिने काम करू नाही का तिला विचारून दिलेत का पैसे तुम्ही तिच्या देखत दिले पैसे सांगा बरं काम करू नाही का तिने होय हा? बा तुझ्या पैसे देखत पैसे दिले तर तुला विचार दिलेत की मग कधी पण हे कानातलं घेतलंय मी चैन घेतली ते काढून घ्यावा तुमचं आहे का ना आपल्या गरज नाही का नाही आपल्या गरज लावलंय त्याच्यावर नाही मी हे करायला असं हे बघतोय जरा. डोक्याला वगैरे डोक्याला हे लागलं घाम घाम आला ना बघ काळे झालेत हात तोंड बी काळे झाले बरं माझे अर्थ बोल बोल हे कोण हा नाही पण तुम्हाला कळत कसं नाही रे ह्यांना कळतच नाहीये हां पण हे जरा मला नीट नाटक ठीक नाहीये ठेवीत नाही तर म्हणजे आता काय केलं पाहिजे ह्याच्यावर काय केलं पाहिजे ती नुसतं हानी देतं हां काही चांगलं खेळत नाहीत माझ्यासंग मग आतून खेळायला पाहिजे नाही कामधंदा सोडून आहे का बरोबर आहे का नाही आतून काम सोडून कसं जात्या सूर्यफूल काढायला हां घरचे कोण काम करीन मला एवढं मोठ्या काम करावं. शिवडूशा हात आहेत पण काम सगळं तिलाच करावं लागते तुम्ही मोका काय का मग हां शिवडूशा हात तुटल्या मग काय करायचं कोण बायको ती करी मला घरचं काम कोण करीना हो ना आणि परत मला नवरा कोण करायचं आहे का नाही नवरा मला हां असे हात केलं भेटायचं नाही हा असे हाताळ म्हणलं शिक